Car garage network, great. Claim cover, great. Price, wait. Wow, price be great. Tata AIG car insurance. Trusted naam, fantastic naam. महाकाय अशा एकाच कढईमध्ये तयार झालेली आहे तब्बल 3000 किलोची खिचडी. आपण बघू शकतो पूर्वी राजवाड्यामध्ये किंवा मोठ्या संस्थानामध्ये अशा प्रकारची महाकाय कढई असायची, परंतु प्रसिद्ध सेफ विष्णू मनोहर यांनी या महाकाय कढईमध्ये तब्बल 3000 किलोची ही खिचडी तयार केलेली आहे. नागपुरातील खासदार सांस्कृतिक महोत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, त्यातला जे कार्यक्रम आहे पारायणाचा आणि त्याच्या प्रसादासाठी ही खिचडी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. जवळपास 40,000 पेक्षा जास्त जणांना हा खिचडीचा प्रसाद जो आहे तो दिला जाणार आहे आणि तब्बल अशा महाकाय अशा या कढईमध्ये प्रसिद्ध सेफ विष्णू मनोहर यांनी ही खिचडी तयार केलेली आहे. विष्णू जी आपल्या सोबत आहेत. विष्णू भाऊ, तुमचे वेगवेगळे विक्रम जे आहे ते आम्हाला माहीत आहे, आज आणखी हा नवा विक्रम काय? हा विक्रम नाही म्हणता येणार, हा प्रसाद आहे. देवाच्या प्रती असलेली आपली एक सद्भावना आहे, कारण इथली ही मंडळी गेल्या कित्येक 7 वर्षापासून नागपुरातल्या लोकांना एक सांस्कृतिक आनंद देत असतात, तर त्यातलाच हा आनंदाचा प्रकार आहे. आणि किती किलोची खिचडी ही? जवळपास 3000+ अशी खिचडी होईल आणि 45,000 लोक हिचा आस्वाद घेऊ शकतील. काय कंटेंट, किती कंटेंट याच्यामध्ये? ही व्हेजिटेबल खिचडी आहे, त्याच्यामध्ये डाळ आहे, तांदूळ आहे, शेंगदाणे आहेत, गाजर आहे, फ्लॉवर आहे, बटाटा आहे आणि साजूक तुपामध्ये ही तयार केलेली आहे खिचडी. म्हणजे नुसती खिचडी खाल्ली तरी ती पूर्ण असेल. तुम्हाला हे फिरवताना धापा लागत आहेत, किती वेळ लागला हे तयार करायला? 3 तास लागले. आणि शेवटी एखादा कार्याचा ध्यास घेतो ना आपण आणि आपल्या मागे एखादा चांगला हात नितीनजींसारखा असतो, तर ते धापा लागणं, दम लागणं हे निघून जातं. तर आत्ता एवढ्या गडबडीत असून सुद्धा नितीनजी फक्त खिचडीसाठी इथे येतात. नक्कीच आपण बघू शकतो ही महाकाय कढईमध्ये तयार झालेली खिचडी. म्हणजे हे इतकं आहे की हे फिरवताना ही खिचडी धापा लागत आहे, इतक्या मोठ्या महाकाय कढईमध्ये ही खिचडी खासदार सांस्कृतिक महोत्सवातील प्रसादासाठी तयार करण्यात आलेली आहे आणि ही तयार केलेली आहे प्रसिद्ध सेफ विष्णू मनोहर यांनी. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन माटे, TV9 मराठी, नागपूर. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.